चला लवकर, असं म्हणत मांत्रिक गुहेबाहेर जाऊ लागला. आम्ही सुद्धा त्याच्या पाठून निघालो. चेतन माझ्यावर खूप चिडला होता आणि तो का नाही चिडणार, त्याचा मी विश्वासघात करणार होतो. मला हे अजिबात करायचं नव्हतं, पण माझ्याकडे दुसरा कोणता मार्ग होता? मी रस्ताभर याच गोष्टीचा विचार करत होतो. आता रात्रही झाली होती. आम्ही गावात त्या माणसाच्या घराजवळ पोहोचलो. आश्चर्य म्हणजे गावात एकही माणूस दिसत नव्हता. घराच्या दाराला कडी नव्हती. मांत्रिकाने घराचं दार उघडलं. त्याने लाईटचा मुख्य स्विच चालू केला. घरामध्ये एक चमत्कार घडला होता. नयन घरामध्ये नव्हता. यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे तो कुठे होता हे त्या मांत्रिकालाही माहीत नव्हतं. इतक्यात त्यांच्या पाठी हळूहळू सर्व गावकरी जमू लागले. नयन कुठे आहे? माझ्या या प्रश्नाचं उत्तर मांत्रिकाकडे नव्हतं. मी सांगतो, नयन आमच्या सोबत आहे. गावकऱ्यांमधून तो माणूस बाहेर आला. त्याच्यासोबत 4 पुजारी होते. नयनला बाजूच्याच एका हनुमान मंदिरात बसवले आहे. घाबरू नका. या पुजाऱ्यांनी त्यावरील सगळी विघ्ने आता दूर केली आहेत. मला समजेल का इथे नक्की काय चाललं आहे ते? मी विचारले. हे गुरुजी काही तासांपूर्वी आमच्या घरातून धावत बाहेर गेले. मी घरात पाहिलं तर ते दृश्य भयानक होतं. मी कसलाही विचार न करता धावत सावकाराकडे गेलो. आमच्या मदतीला नेहमीच अशा वेळी सावकार धावून येतो. तोच आम्हाला सुचवतो आम्ही गुरुजींची मदत घ्यायची की नाही. पण यावेळी गुरुजीच दोषी होते. शिवाय माझे बोलणे ऐकून सावकाराच्या चेहऱ्यावर वेगळेच भाव निर्माण झाले. मी त्या गुरुजींबद्दलची मला वाटणारी माझ्या मनातली भीती बोलून दाखवली. ही मुलं कशी एका संकटात सापडली आहेत हे त्यांना सांगितलं. सावकाराने देवळातील पुजाऱ्यांना लगेचच बोलावलं. त्यांच्या समोरच आज इतक्या वर्षांनी सावकाराने याविषयीचं त्याचं मौन सोडलं. त्या सावकाराला तर मी आता सोडणार नाही. थांब मांत्रिका, आता तू कुठेही जाऊ शकत नाहीस. तू काहीही करू शकत नाहीस. तू यात पुरता अडकला आहेस. तुम्ही बोला, तो सावकार काय म्हणाला? काही वर्षांपूर्वी सावकाराने याच मांत्रिकाकडून बायंगी हे भूत विकत घेतलं होतं. काय? हो, याच मांत्रिकाने एका अमावस्येच्या रात्री सावकाराला ते बायंगी भूत एका नारळाच्या रूपात दिलं होतं. त्यावेळी हा सावकार आमच्या सारखाच एक सामान्य माणूस होता. ठरल्याप्रमाणे तो दर अमावस्या पौर्णिमेला या बायंगी भूताला ठरलेल्या गोष्टी देऊ लागला. बदल्यात सावकाराची आर्थिक प्रगती होत गेली. तो हळूहळू श्रीमंत आणि मग एक सावकार बनला. पण काही वर्षांनी त्याला याचे वाईट परिणाम आपल्या घरावर दिसू लागले. त्याला बायको मुलांना गमवावे लागले. त्याची स्वतःची वाईट अवस्था झाली. सगळीकडे चर्चा सुरू झाली. या घरावर कोणीतरी श्राप दिला आहे. गुरुजींनीही या गोष्टीला दुजोरा दिला. सावकाराला पैशाची कधीच कमी पडली नाही. म्हणून मग हा सावकार दानशूर झाला. गुरुजी सांगतील तसा तो सर्वांना दान करू लागला. पण त्याला हे माहीत नव्हतं की हे सारं बायंगी भूतामुळे होत आहे. गुरुजी कोणाकडूनही 1 रुपयाही घेत नसत. पण मग त्यांचा पोटापाण्याचा खर्च तो कसा चालत असे हे कोणालाच माहीत नव्हतं. पण सावकारच गुरुजींना दर महिन्याला मदत करत असे. प्रत्येक गोष्टीला पैसा हा लागतोच. या मांत्रिकालाही पैसा हवाच होता. पण बायंगी भूत इतकं वाईट असतं की ते या मांत्रिकाने स्वतःसाठी कधीच वापरलं नाही. त्याने यासाठी गावातील एक माणूस जो आता सावकार झाला आहे त्याला निवडलं. म्हणजेच स्वतःच्या फायद्यासाठी त्याने सावकाराचा बळी दिला.
सगळेजण शांतपणे हे ऐकत होते. माझ्या हातात चेतनच्या गळ्यातील ताईत होतं. समोरच मांत्रिक उभा होता. त्याच्या हातात ती बाहुली आणि एक सुरा होता. काही कळायच्या आतच मांत्रिकाने त्या बाहुलीचं डोकं सूर्याने हवेत उडवलं. ते पाहून तिथे उपस्थित असलेल्या मंदिरातील पुजाऱ्यापैकी एक म्हणाला, त्या मुलाला आम्ही आधीच तुझ्या बंधनातून मुक्त केलं आहे. यावर चेतन मांत्रिकाला म्हणाला, आता तुझी वेळ आहे या दुष्ट शरीरातून स्वतःला मुक्त करायची. पण हे शक्य नाही. मला मारणं शक्य नाही. या चेतनला तर हा मुलगा मारणार आहे. तो काय बोलत होता आम्हाला काहीच कळलं नाही. कोणाचा मृत्यू व्हावा असं मला कधीही वाटलं नाही. मी ते ताईत चेतनच्या हातात दिलं. मी चेतनकडे वळलो असल्याने माझी मांत्रिकाच्या दिशेला पाठ झाली. याचाच फायदा घेत मांत्रिक माझ्या पाठी धावत आला. तो माझ्यावर वार करणार इतक्यात त्या चेतनने त्याचा हात वर उचलला. तसा तो मांत्रिक जागेवरच थांबला. चेतनने त्याला एकदा शेवटचं पाहिलं आणि लांबूनच चेतनने स्वतःचा हात एकदा समोरच्या दिशेला फिरवला. तसा मांत्रिकाने स्वतःच्याच पोटात तो सुरा खुपसला. मांत्रिक अजूनही जिवंत होता, पण चेतन मात्र हळूहळू अदृश्य होऊ लागला होता. चेतन हा एक भूत होता. भूतांना मोक्ष त्यांच्या तृप्त इच्छा पूर्ण झाल्याने किंवा त्यांच्या हातून घडलेल्या चांगल्या कर्मांमुळे मिळतो. चेतनने भूत बनल्यावरही दुष्ट शक्तींच्या विरुद्ध लढा दिला होता. मांत्रिकाला मारून त्याने मांत्रिकालाच नाही तर स्वतःला सुद्धा या जगातून मुक्त केलं होतं. चेतन तिथून गायब झाला. मी चेतनला ताईत दिले, त्यामुळेच एका अर्थी तो मुक्त झाला होता. याचाच अर्थ कर्णपिशाच्याच्या सर्व भविष्यवाण्या खऱ्या ठरल्या होत्या. पण मांत्रिकाला जे अपेक्षित होतं ते घडलं नव्हतं. चेतनला माझ्या हातून मरण येणार आणि मग मांत्रिक सुरक्षित होईल हा मांत्रिकाचा अंदाज चुकला होता. शेवटी आपल्या पाठी जर देव असेल तर तो कर्णपिशाच्या सारख्या दुष्ट शक्तींचीही गणितं त्याच्या युक्तीने चुकवू शकतो हे यातून स्पष्ट झालं होतं. मांत्रिक शेवटचे काही श्वास घेत होता, पण मरता मरता त्याने जे काही सांगितलं ते ऐकून मी सुन्न झालो. माझ्या डोळ्यांतून अक्षरशः पाणी आलं. हा माझा अंत आहे, पण मी तुम्हा तिन्ही मुलांच्या मृत्यूची आधीच सोय करून ठेवली आहे. भीती रात्रीच्या एका प्रवासाची सीझन 1 समाप्त. पण भीती ती अजूनही तशीच कायम आहे. दर आठवड्याला असेच 2 व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी इथे क्लिक करा. व्हिडिओवर लाईक आणि कमेंट जरूर करा. यासारखेच इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.